मी माझ्या आईचं आज ऐकलं असतं ना, तुमका नकार दिलं असतं ना, तर आज मी सुखी झालं असतंय. काय म्हणतस? म्हणजे तुझी आऊस तेव्हा तुका लग्नात बोलली नकार देऊ? हो. मी बिचारा त्या माऊलीक नेहमी वाईट म्हणा होते. बिचारीचा ऐकलं असतं तर माझा बरा झाला असता. काय माहितीया, नोकरी ना बायको सारखी असते. कसं काय? बघ, एक असून दुसरी करता येणार नाही आणि दुसरी आवडता पण ही सोडू शकणार नाही. काय हो, ह्याच्या आधी मका तुम्ही सिनेमात घेऊन जायचात, गार्डन मध्ये घेऊन जायचात, गणपतीच्या मंदिरात घेऊन जायचात, आता तुम्ही मका खयच नेनाच नाही. त्याचं काय माहितीया, निवडणूक झाल्यानंतर कोणी प्रचार केलो कधी तू पाहिलं? काय गो, लग्ना अगोदर भरपूर उपवास करीस, लग्नानंतर सगळे उपवास करूचे सोडून दिलं. त्याचं काय माहितीये काय, 16 सोमवारचे ना उपवास करून तुमच्याशी लगीन झाला ना, तेव्हापासून माझा विश्वासच सगळं उडालं उपवासांवरचं. नमस्कार गावाल्यांनो, कोकणी माणसाचो अर्थ तुमका माहिती आहे. कोणाकही कधीही निस्वार्थपणे मदत करणारो माणूस म्हणजेच कोकणी माणूस. हिला लक्षात. म्हशीचं कधी सिझर होतं जर अडली तर त्याचा सिजर होता. असं सगळ्या खोट्या म्हणजे म्हशीची डिलिव्हरी पण खोटी. सगळं खोटं, सगळे थापा मारतोस. अरे मग एवढा जो मी खरवस आणलाय तो काय माझ्या डिलिव्हरीचा? आता अजिबात तुला रजा देणार नाही. असं काय, माका म्हशीसाठी गावात जाऊचा हा ना. गप्पस, बायकोला म्हस म्हणताना लाज नाही वाटत. बायको म्हस, माका म्हशीचा अपमान करूचो नाही.